काही दिवसांपूर्वी ठाण्याचे महापौर नरेश मस्के यांनी 2017 मधील वचननाम्याची पूर्तता म्हणून ठाण्यातील 500 फूट घरांना करमाफी असे जाहीर केले. सदर निर्णय ठाणेकरांसाठी महत्त्वपूर्ण वाटत असला तरी ठाणेकरांना 100% करमाफी मिळणार नसून एकूण करापैकी फक्त सामान्य करातून 32% सवलत मिळू शकते. त्यामुळे ठाणेकरांना या करमाफीचा कितपत फायदा होईल असा सवाल इथे उपस्थित होतोय. महापालिका जे देयक पाठवते त्यावर सामान्य कर, शिक्षण कर, जललाभ कर, मलनिस्सारण कर, रोजगार हमी कर, मोठ्या निवासी जागेवरील कर, विशेष साफसफाई कर, वृक्ष उपकर, रस्ता कर, मलनिस्सारण लाभ कर, अग्निशमन कर असे एकूण 11 कर मिळून घरपट्टी आकारली जाते. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या बाबतीत घेण्यात आलेल्या निर्णयामध्ये एकूण 32% एवढाच कर माफ झाला आहे. तसेच उर्वरित 68% कर नागरिकांना भरावा लागणार की नाही असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. एकूण 11 करांपैकी फक्त 32% असलेल्या सामान्य करावरती सवलत मिळाली असून उर्वरित 10 करांवर सवलत मिळणार की नाही ही माहिती अजूनही गुलदस्त्यात आहे. अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या लोकन्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.